नमस्कार. जनसेवा आयुर्वेद औषधी केंद्रामध्ये आपलं पुनश्च स्वागत आहे. आजपर्यंत आपण 96 व्हिडिओ बनवलेले आहेत. हा 97वा क्रमांकाचा व्हिडिओ आहे. विपिंग, काली खासी, कुकर खासी म्हणून या जे शिकणं जे आहे, ज्या लोकांना बार बार शिकणं येत असते, अशा बार बार येण्यामुळं आपल्याला गळ्यामध्ये समस्या आणि नाक हा बंद झालेला असतो. यामुळे कफाचे प्रमाण आपल्याला वाढलेले असतो. अशा कफामुळे, अशा शिकण्यामुळे आपल्याला डोळ्यातून पाणी येणं आणि नाक सतत वाहत राहणं, भूक कमी लागणे, ऊर्जाचा हार्श होणे आणि रात्रभर शिकरत राहणे. ज्या लोकांना हे आजार आहेत, जे की काळी खासी म्हणून आपण ओळखल्या जातो आणि व्हिपिंग कफ म्हणून आपण ओळखल्या जातो, हे शिकण्यामुळं बार बार आपल्याला पाणी नाकातून येणं, डोळे लाल होणे, गळा बंद होणे, अशा समस्याला आपल्याला तोंड द्यावं लागतं. डोकं दुखणे, गरम अंग होणे, ताप आल्यासारखं वाटणे, या ज्या आजार आहे, या आजारावरही आपल्याला हे 139 आजारावर एकच औषध म्हणून आपल्याला उपयोगी ठरणार आहे. त्यामुळे या छोटे जे आजार आहेत, खरोखरच हे आजारही आपल्या औषधीने कमी होणार आहेत. जेणेकरून जे लोक आहेत, अशा लोकांना या समस्यांना जे समस्या आहेत, अशा काही लोकांना प्रत्येक वेळेस महिन्याला, 2 महिन्याला, 3 महिन्याला, 4 महिन्याला छोट्या बिमाऱ्या घेऊन त्या मोठ्या दवाखान्यात जावंच लागते आणि तिथं फीस 1000, 1200, 1500 रुपये खर्च करावंच लागतं. अहो, मला अशा लोकांना एक पूर्व सूचना द्यायची आहे. तुम्ही अशा प्रत्येक वेळेस जात असता, हे आजार तुमचं जर कायमस्वरूपी बंद व्हायचं असेल तर या ना मग एक वेळेस आमच्याकडे आणि पहा. आयुर्वेदिक औषध आपल्या देशाचं नसून विदेशातलं आहे, जे की खरोखरच एक रामबाण स्वरूपाचं आहे. हे विदेशातलं औषध इथं देण्याचं कारण काय आहेत? कारण की जे आहेत इथं खात्रीपूर्वक औषधी, त्याचा जो रिझल्ट आहे हे लोकांना दिसत नसल्यामुळेच तर आम्हाला विदेशातून जे औषधी आहे, हे आयुर्वेदिक स्वरूपाचे जे रिसर्च केलेले, जे की चांगले डॉक्टर ह्या औषधाची निर्मिती केलेली आहे, जे की वर्ल्ड रेकॉर्डमध्ये ही गाजलेलं औषध आहे, जे की 1400 डॉक्टर या औषधी निर्माण करण्यासाठी 8 वर्षे एवढा कालावधी लावून ही औषधी तयार केलेली आहे. आणि हे जेव्हा अमेरिकन जर्नल नावाच्या पुस्तकामध्ये जेव्हा या औषधीची नोंद होत असतो, तर तुम्ही विचार करण्याची गोष्ट अशी आहे की या औषधीला का त्या अमेरिकन जर्नल नावाच्या बुकामध्ये नोंद केले गेलेलं आहे, हे रिसर्च करण्याचं काम हे तुमचं आहे, शोध करणे. मग कशामुळेच या औषधीचा इतका गाजाबाजा होत आहे, का औषधीची तिथंच नोंद झालेली आहे, आतापर्यंत काहून इतर औषधीची नोंद का गेलेली नाही, हा एक महत्त्वाचा घटक आहे. हा घटक म्हणूनच या महाराष्ट्रामध्ये सर्वात प्रथम माझ्याकडे जनसेवा आयुर्वेद औषधामध्ये हे औषधी तुम्हाला मिळणार आहे. खरोखरच ही औषधी घेण्यासाठी कितीतरी मोठ्या प्रमाणात रांगा लागेल, एवढं मी आत्मविश्वासानं बोलतो आहे. आणि तुमचे जे छोटे आजार आहेत, छोट्या बिमाऱ्या आहेत, हे बिलकुलच तुमच्या नाहीशाच होणार आहे. तुम्ही एक नवीन दिशाहीन पुरुष, जे की अंगामध्ये एक तरतरीपणा, एक ठसठसीतपणा, एक लवचिकपणा ही तुमच्या शरीरामध्ये जाणीव तुम्हाला स्वतः दिसेल. आणि ही जाणीव या औषधीमुळे दिसेल. वयाप्रमाणे आपल्या जे मधातले जे हार्मोनचे प्रमाण आहे, हे त्याच्यामध्ये ताकदीचं प्रमाण जे कमी लो होत असतो आणि त्या बिमाऱ्या त्या लो झाल्यामुळे
हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी झाल्यामुळे किंवा विटॅमिन्सचे प्रमाण कमी झाल्यामुळे ज्या कोशिकेचं आहे ते द्रव्याचं आहे जे हे पदार्थ कमी म्हणजे त्याच्यामध्ये जे जंतू आहेत ताकद इम्प्रूव्हमेंट असं करण्याची जी कॅपॅसिटी आहे त्याची हे एकदम लो आकार घेतल्या जात असल्यामुळं आपल्या बिमाऱ्या तशा उत्पन्न होत असतात वेगवेगळ्या प्रकारच्या. मग ह्या जंतूला हे जे जंतू आहेत असे जे म्हणजे न धावणारे यांना असे या प्रकारे जर इम्प्रूव्हमेंट करायचं जर असेल तर हे नैसर्गिक स्वरूपाचे जे औषधी आहे हे तुम्हाला बिलकुल फायदेमंद ठरणार आहे. लोकांचं सांगायचं म्हणजे आपली जी ताकद आहे संडास वाटण लघवी वाटण किंवा घामाद्वारा किंवा कोणाला घामच येत नाही किंवा लग्न झाल्याच्या नंतर जे आहे या जे आपले शरीराचा जो लवचिकपणा आहे हा कमतरता होत असतो. या कमतरतेला दुरुस्त करण्याचं काम जे घटक आपल्या शरीरामधून बाहेर निघत आहे ते परत घटक आपल्याला इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी त्याला डेव्हलपमेंट करण्यासाठी त्याला सक्षम करण्यासाठी ही औषधी आपल्याला रामबाण स्वरूपाची ठरणार आहे. त्याच्यामुळंच तर या गाजाबाजा हे आयुर्वेद औषधी केंद्र हे खरोखरच तुम्हाला मूल्यवान रामबाण स्वरूपाचे ठरणार एवढं मी चॅलेंज देतो. एक वेळेस जेव्हा तुम्ही येशाल अनुभव घेशाल घेऊन जाशाल तेव्हाच तुम्ही ठरणार. असं मनामध्ये कल्पना बी नका करू की हे औषध माझ्या घरी जनसेवा आयुर्वेदाचा सिम्बॉल आहे परंतु माझ्या घरचे मेडिसिन अजिबात नाही. हे मेडिसिन विदेशातून आणून आम्ही इथं लोकांना इलाज करण्यासाठी देत असतो. ब्रँड जनसेवा आयुर्वेद औषधी केंद्र इथं ब्रँडला कसल्याच प्रकारे धक्का लागणार नाही, तुमचा विश्वासघात होणार नाही, चांगलं औषधी चांगलं रिपेअर होणार इतकं शाश्वती देतो, इतकं गवाही देतो. आवडल्याच्या नंतर हा व्हिडिओ इतर लोकांना सबस्क्राईब करून द्या, लाईक करा आणि शेअर करा सर्व ग्रुपमध्ये. जय हिंद जय महाराष्ट्र.